गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यूइंग विथ द नेक्स्ट पार्ट. आता नेक्स्ट पार्ट जो आपल्याला बघायचा ना बेटा, तो म्हणजे आहे लिमिट्स. तो म्हणजे कुठला आहे? लिमिट्स. लिमिट्स मध्ये काय बेटा माहिती का? लिमिट्स जो आहे ना तो ऍक्च्युली ऍडव्हान्स पार्ट आहे फंक्शन्सचा. फंक्शन्स आणि लिमिट्स बऱ्यापैकी एक आहे, काही वेगवेगळे नाही आहे. फक्त हा थोडीशी वेगळी पद्धत फंक्शनला लिहिण्याची म्हणजे माझं लिमिट्स आहे. ठीक आहे. कसं? सपोज त्याच्यातला माझा पहिला फंडा चालू होतोय तो म्हणजे अल्जेब्रा ऑफ द लिमिट्स. तो म्हणजे कुठला बेटा? अल्जेब्रा ऑफ लिमिट्स. अल्जेब्रा ऑफ लिमिट्स मध्ये सपोज मी म्हटलं, आता लिमिट्स लिहितं कसं तेच बघून घ्या. हा लिमिट असं लिमिट आहे, लाईन शब्द टाकायचा. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू ए, लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स, याला असं म्हणता येतं लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स ऑफ एक्स टेन्स टू ए. लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स, लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स ऑफ एक्स टेन्स टू ए. एक्स टेन्स टू ए थोडंसं खाली लिहायचं, लिमिटच्या खाली. ठीक आहे. पुन्हा एकदा कसं लिहितात बेटा ते बघा. लिमिट ऑफ कोणाचं? एफ ऑफ एक्सचं. कुठे? एक्स टेन्स टू ए ला. याचं इक्वल टू काय असतं? जर मानतोय हा, इफ मानून घेतो. इफ लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स एक्स टेन्स टू ए इज इक्वल टू काय लिहिता येतं मला? एफ ऑफ ए. म्हणजे पहा, एक्सच्या जागी ए टाक. याचं काय मिनिंग आहे? एक्सच्या जागी ए टाक. मग एक्सच्या जागी मी ते ए टाकून दिलं. असं असेल. जर असं असेल अँड अजून एक आहे लिमिट ऑफ जी ऑफ एक्स. अजून एक आता फंक्शन असेल जी ऑफ एक्स नावाचं, आणि तो पण एक्स टेन्स टू ए असेल. याला नाव कसं देतात पहा? एक्स टेन्स टू ए. एक्स टेन्स टू ए. मग इथे काय येतं? जी ऑफ ए. जर हे दोघं असं असेल तर मला काही माझे फॉर्म्युले होतात. मग माझे काही फॉर्म्युले होतात. काय फॉर्म्युले होतात ते आपण बघू. जर हे असं असेल, जर लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स एक्स टेन्स टू ए इज इक्वल टू एफ ऑफ ए and limit of g of x x tends to a is equal to g of a असेल, then limit of काय बेटा? function of x plus g of x at x tends to a is equal to काय होईल ते बघायचं. limit of f of x plus g of x at x tends to a काय होईल ते बघायचं. काय होईल बेटा? आधी हे फंक्शन दोघांना सेपरेट होईल. आधी हे लिमिट्स, फंक्शन म्हणण्यापेक्षा लिमिट्स, हे दोघांना काय होईल बेटा? सेपरेट. नीट लक्ष द्या. अल्जेब्रा ऑफ द लिमिट्स चालू आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला फॉर्म्युला माझा ऍडिशनचा आहे. ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, हे असे 4 फॉर्म्युले आहेत. आणि अजून एक स्केलर मल्टिप्लिकेशनचा फॉर्म्युला आहे. अजून एक कुठल्या बच्चा लोक? स्केलर मल्टिप्लिकेशनचा फॉर्म्युला आहे. त्याच्यापैकी ऍडिशन, लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स प्लस जी ऑफ एक्स ऍट एक्स टेन्स टू ए, लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स प्लस जी ऑफ एक्स ऍट एक्स टेन्स टू ए इज इक्वल टू, दोघांना लिमिट सेपरेट. मग किती लिहिते? लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स एट एक्स टेन्स टू ए, ठीक आहे, प्लस लिमिट ऑफ जी ऑफ एक्स एट एक्स टेन्स टू ए. दोघांना लिमिट्स काय झाले? सेपरेट. दोघांना लिमिट्स काय झाले बेटा? सेपरेट. विच इज इक्वल टू लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स एट एक्स टेन्स टू ए. लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स एट एक्स टेन्स टू ए किती असतं बेटा? एफ ऑफ ए येतं, प्लस लिमिट ऑफ जी ऑफ एक्स एट एक्स टेन्स टू ए किती येतं? जी ऑफ ए. म्हणजेच therefore लिमिट ऑफ एक्स टेन्स टू ए कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये एफ ऑफ एक्स प्लस जी ऑफ एक्स इज इक्वल टू, फायनल आन्सर किती आलं? एफ ऑफ ए प्लस जी ऑफ ए. म्हणजे हे लिमिट दोघांना सेपरेट झालं आणि फायनल आन्सर एफ ऑफ ए प्लस जी ऑफ ए असं येतं. हा माझा पहिला नियम झाला. हा कोणासाठी झाला? ऍडिशनसाठी. हा कोणासाठी झाला? ऍडिशनसाठी. तसाच मी सबट्रॅक्शनसाठी पण लिहू शकतो. कसे लिहिते? सबट्रॅक्शनसाठी लिमिट ऑफ एक्स टेन्स टू ए कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये एफ ऑफ एक्स मायनस जी ऑफ एक्स. पहिली स्टेप, दोघांना लिमिट्स का होऊन जातील? सेपरेट. पहिल्या स्टेपमध्ये दोघांना लिमिट्स का होऊन जातील? सेपरेट. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू ए एफ ऑफ एक्स मायनस लिमिट ऑफ एक्स टेन्स टू ए जी ऑफ एक्स. ठीक आहे. विच इज इक्वल टू, पुन्हा एफ ऑफ एक्स म्हणजेच इथे एफ ऑफ ए आला, मायनस जी ऑफ एक्स म्हणजेच जी ऑफ ए आला, म्हणजेच जी ऑफ ए आला. कोणाचं आन्सर आलं बेटा? आहे लिमिट ऑफ एक्स टेन्स टू ए कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये एफ ऑफ एक्स मायनस जी ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स मायनस जी ऑफ एक्स. ऍडिशन झालं, सबट्रॅक्शन झालं. आता मल्टिप्लिकेशन बघू. मल्टिप्लिकेशन मध्ये काय होतं बेटा? पुन्हा तेच, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू ए, ठीक आहे, एफ ऑफ एक्स इंटू द जी ऑफ एक्स, इंटू द जी ऑफ एक्स. पुन्हा दोघांना लिमिट्स का होऊन जातील? सेपरेट. मग कसं लिहिते?
लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए एफ ऑफ एक्स into the लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए जी ऑफ एक्स. पण एफ ऑफ एक्स टेंड्स टू एफ ऑफ एक्स म्हणजेच किती आलं इथे एफ ऑफ ए इंटू द इथं किती आलं बेटा जी ऑफ ए. कोणाचा आन्सर लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये एफ ऑफ एक्स इंटू द जी ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स इंटू द जी ऑफ एक्स. काही अडचण. ॲडिशन झालं, सबट्रॅक्शन झालं, मल्टिप्लिकेशन झालं. चौथं कुठलं बेटा डिव्हिजन. लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये एफ ऑफ एक्स अपॉन जी ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स अपॉन खाली किती आलं जी ऑफ एक्स. पुन्हा लिमिट्स दोघांना का होऊन जातील सेपरेट, म्हणजे न्यूमरेटरला लिमिट्स वेगळी. लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए इंटू द एफ ऑफ एक्स त्याला डिवायडेड बाय लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए इंटू द जी ऑफ एक्स. मग पुन्हा इज इक्वल टू एक्स टेंड्स टू एफ ऑफ एक्स म्हणजेच काय असतो एफ ऑफ ए. एक्स टेंड्स टू ए इंटू जी ऑफ एक्स म्हणजेच काय असतं जी ऑफ ए. म्हणजेच मग हे लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये एफ ऑफ एक्स अपॉन जी ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स अपॉन जी ऑफ एक्स. कळालं. हे चौथं झालं. ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. आणि एक शेवटचं ते म्हणजे आहे स्केलर मल्टिप्लिकेशन. तो काय बेटा माहिती आहे का लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए के इंटू द एफ ऑफ एक्स. तो काय म्हणतो के इंटू द एफ ऑफ एक्स. काहीतरी कॉन्स्टंटने मल्टिप्लाय केलं. जर मी काहीतरी कॉन्स्टंटने याला मल्टिप्लाय केलं ना तर हा कॉन्स्टंट बाहेर पडतो. हा जो कॉन्स्टंट आहे ना हा कॉन्स्टंट तो कुठे पडतो बेटा बाहेर. हे फक्त फॉर्म्युले तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचे बेटा. फॉर्म्युले लिहून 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 पाठ करून घ्यायचे. हा कॉन्स्टंट कुठे पडतो बाहेर. मग के बाहेर आला. इथे जी ऑफ एक्स वगैरे काही नसतं. एक्स टेंड्स टू ए इंटू द एफ ऑफ एक्स. मग इथे के तसाच पण एक्स टेंड्स टू ए इंटू द एफ ऑफ एक्स म्हणजेच किती आलं एफ ऑफ ए. कोणाचं उत्तर आलं हे लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू ए कर्ली ब्रॅकेटच्या आतमध्ये के इंटू द एफ ऑफ एक्स. के इंटू द एफ ऑफ एक्स. हे माझे काही फॉर्म्युले झाले अल्जेब्रा ऑफ द लिमिट्सचे. हे माझे महत्त्वाचे फॉर्म्युले झाले कोणाचे बच्चा लोक अल्जेब्रा ऑफ द लिमिट्सचे. चलो व्हिडिओ पॉज करा. सगळ्याच्या सगळे फॉर्म्युले लिहून पण घ्या आणि सोबतच पाठ होतील असं बघा. लिहून पण घ्या आणि सोबतच पाठ होतील असं पण बघा. लिहून पण घ्या आणि सोबतच पाठ होतील असं पण बघाल. पटापट. चलो व्हिडिओ पॉज करून लिहून घ्यायचं आहे. बरं इथे एक ना बेटा त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये जी ऑफ ए ची किंमत नॉट इक्वल टू 0 पाहिजे. बरोबर आहे. ते महत्वाचं आहे. जी ऑफ ए ची किंमत 0 नको. जर जी ऑफ ए ची किंमत 0 झाली तर काय होऊन जाईल बेटा अपॉनला काहीतरी होते एनिथिंग डिवायडेड बाय 0 इज ऑलवेज इक्वल टू द इन्फिनिटी. तुमचा आन्सर किती बेटा इन्फिनिटी. इन्फिनिटी उत्तर नको असतो. इन्फिनिटी उत्तर नको असतो. म्हणून जी ऑफ ए ची किंमत काय नको 0 नको. जर हा इथे 0 झाला तर एफ ऑफ ए अपॉन 0 होईल. एफ ऑफ ए अपॉन 0 म्हणजेच काय होऊन जाईल इन्फिनिटी होऊन जाईल. इन्फिनिटी मला आन्सर नको असतो. म्हणून इथे लिहायचं की जी ऑफ ए मस्ट बी नॉट इक्वल टू द 0. जी ऑफ ए मस्ट बी नॉट इक्वल टू द 0. चलो व्हिडिओ पॉज करा. सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. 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 अपेक्षा ठेवतो झालं असेल. पुढचं बेटा आता हेडिंग टाका ट्रिग्नोमेट्री ऑफ द लिमिट्स. हेडिंग टाका ट्रिग्नोमेट्री ऑफ द लिमिट्स. सेकंड महत्वाचा पार्ट माझा चालू होतोय तो म्हणजे आहे बेटा ट्रिग्नोमेट्री ऑफ द लिमिट्स. सेकंड महत्वाचा पार्ट ट्रिग्नोमेट्री ऑफ द लिमिट्स. सेकंड महत्वाचा भाग ट्रिग्नोमेट्री ऑफ लिमिट्स. त्याच्यामध्ये पण काही फॉर्म्युले आहेत. त्याच्यातला पहिला फॉर्म्युला लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू 0 साइन एक्स अपॉन एक्स. पुन्हा फॉर्म्युला फिक्स आहे बेटा इज इक्वल टू 1. लिमिट ऑफ किती असतं बेटा एक्स टेंड्स टू 0 साइन एक्स अपॉन एक्स इज इक्वल टू 1 येतं. हा पहिला फॉर्म्युला आहे. लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू 0 साइन एक्स अपॉन एक्स इज इक्वल टू 1. त्यालाच ऑल मध्ये आपण असं पण लिहितात कधी कधी लिमिट ऑफ एक्स टेंड्स टू 0 एक्स अपॉन साइन एक्स. एक्स अपॉन साइन एक्स जरी आलं तर त्याचा आन्सर किती येतं 1च येतं. म्हणजे साइन एक्स अपॉन एक्स येऊ द्या किंवा एक्स अपॉन साइन एक्स येऊ द्या दोघांचं उत्तर किती असतं बेटा 1. एक्स अपॉन साइन एक्स येऊ द्या किंवा साइन एक्स अपॉन एक्स येऊ द्या दोघांचं उत्तर 1 असतं.
ठीक आहे. सेकंड तसंच लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 tan x अपॉन एक्स, tan x अपॉन एक्स याचं पण उत्तर 1 येतं. ठीक आहे. सोपे फॉर्म्युले tan x अपॉन एक्स इज इक्वल टू किती येतं 1. तसंच मी अजून याला असं पण लिहू शकतो लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 x अपॉन tan x याचं पण उत्तर 1 येईल. जसं tan x अपॉन x 1 असतं तर x अपॉन tan x पण किती येतं बेटा 1च येतं. ठीक आहे. नेक्स्ट शेवटचं हे डायरेक्ट फॉर्म्युले पाठ करायचे आहेत बेटा. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 आणि फक्त cos x अपॉन ला x नाही आहे त्याच्या, फक्त cos x अपॉन ला x नसतो हा, म्हणून थर्ड फॉर्म्युला वेगळा घेतलाय. याच्या खाली x नसतो. sin x अपॉन x tan x अपॉन x दोघांच्या खाली x आहे पण याच्या खाली x नाहीये. याच्या खाली काही नसतं म्हणजे 1 असतो, लक्षात ठेवा. याच्या खाली काही नसतो म्हणजे काय असतो 1 असतो. ठीक आहे. ओके. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 cos x इज इक्वल टू 1. तसंच याला मी अजून काय लिहू शकतो लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 आत्ताच सांगितलं याच्या खाली काही नसतं म्हणजे 1, म्हणजे 1 अपॉन cos x इज इक्वल टू 1 किती येतं 1. म्हणजे cos x लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 cos x इज इक्वल टू 1 येतं. आणि अजून एक लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 1 अपॉन cos x इज इक्वल टू किती असतं 1 असतं. हे ट्रिग्नोमेट्री ऑफ लिमिट्स मध्ये माझे 3 महत्त्वाचे फॉर्म्युले आहेत. हा आणि हा एकच आहे, हा आणि हा एकच आहे, हा आणि हा एकच आहे, काही वेगळं नाहीये. व्हिडिओ पॉज करायचा आहे, तिघ फॉर्म्युले लिहून घ्यायचे आहेत. व्हिडिओ पॉज करायचा आहे, तिघ फॉर्म्युले लिहून घ्यायचे आहेत. व्हिडिओ पॉज करायचा आहे, तिघ फॉर्म्युले लिहून घ्यायचे आहेत. व्हिडिओ पॉज करायचा आहे, तिघ फॉर्म्युले लिहून घ्यायचे आहेत. हा कुठला झाला बेटा ट्रिग्नोमेट्री ऑफ द लिमिट्स. कुठला फंडा झाला ट्रिग्नोमेट्री ऑफ द लिमिट्स. ओके. अपेक्षा ठेवतो झालं असेल. पुढचं माझा आता थर्ड आणि शेवटचा लिमिट्स मधला फंडा तो म्हणजे लिमिट्स ऑफ एक्सपोनेन्शियल अँड लॉगॅरिथमिक फंक्शन लिमिट्स ऑफ एक्सपोनेन्शियल अँड लॉगॅरिथमिक फंक्शन्स. लिमिट्स ऑफ कोणाचे बेटा एक्सपोनेन्शियल अँड लॉगॅरिथमिक फंक्शन्स. लिमिट्स कोणाचे बेटा एक्सपोनेन्शियल आणि लॉगॅरिथमिक फंक्शन्सचे. त्याच्यातलं पहिलं फॉर्म्युला लिमिट ऑफ, नीट बघा हा, लिमिट ऑफ n टेन्स टू इन्फिनिटी, लिमिट ऑफ n टेन्स टू इन्फिनिटी ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस ऑर मायनस a अपॉन n त्याला रेज टू प्लस ऑर मायनस n अपॉन a. 1 प्लस ऑर मायनस a अपॉन n त्याला रेज टू प्लस ऑर मायनस n अपॉन a इज इक्वल टू आन्सर येतं e एक्सपोनेन्शियल. इथे नीट बघा n च्या ऐवजी x पण लिहू शकतो आपण याला. n च्या ऐवजी x टेन्स टू इन्फिनिटी a अपॉन x प्लस ऑर मायनस x अपॉन a. फक्त महत्वाचं काय की बाबा n नाही इन्फिनिटी असेल तर हा n खाली असतो आणि इकडे वरती जातो. याच्या उलट इकडे येतं. हे जे आहे याच्या उलट वरती येतं, याच्या उलट वरती येतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. n टेन्स टू इन्फिनिटी म्हटलं ना तर n खाली येतो. महत्वाचं n टेन्स टू इन्फिनिटी म्हटलं तर n खाली येतो. पुढचा अजून एक फॉर्म्युला वाटलं असतं तुम्हाला दाखवून देतो. सपोज मी अजून एक फॉर्म्युला त्याच्यासारखाच आहे बऱ्यापैकी. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 येतो. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 चा येतो. 0 आला ना तो 1 प्लस ऑर मायनस एक्स अपॉन ए येतं इथे. म्हणजे एक्स टेन्स टू 0 तर एक्स वरती येतो, ए खाली येतो. एक्स टेन्स टू 0 तर एक्स वरती येतो, ए खाली येतो. एन टेन्स टू इन्फिनिटी आलं तर एन खाली जातो, लक्षात ठेवा. महत्वाचं हा एन आहे, टेन्स टू इन्फिनिटी आहे तो एन खाली येणार. एक्स टेन्स टू 0 आहे तर एक्स वरती येणार. एक्स टेन्स टू 0 आहे तर एक्स कुठे येणार बेटा वरती येणार. ठीक आहे. आणि बिलकुल पुन्हा असंच प्लस ऑर मायनस याच्या उलट म्हणजेच ए अपॉन एक्स याचं पण आन्सर ई असतं. याचं पण आन्सर किती असतं बेटा ई. दोघं फॉर्म्युले कन्फ्युजिंग आहेत म्हणून तुम्हाला 2 वेळेस बोंबवलं. ठीक आहे. पुन्हा एकदा लिहितोय, नीट लक्ष द्या. काय म्हणतोय पहिला माझा जो फॉर्म्युला आहे तो लिमिट ऑफ काय n टेन्स टू इन्फिनिटी ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस ऑर मायनस. ठीक आहे. इन्फिनिटी आहे म्हणजे n खाली येणार आणि इथे वरच्या साईडला ए येणार. मग पुन्हा वरच्या साईडला प्लस ऑर मायनस याचं उलट म्हणजेच n अपॉन ए इज इक्वल टू याचा आन्सर किती येणार ई. हा पहिला फॉर्म्युला. दुसरा लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0. आता एक्स टेन्स टू 0 आहे तर 1 प्लस ऑर मायनस एक्स टेन्स टू 0 म्हणजे एक्स इथे येणार, ए खाली जाणार,
पुन्हा प्लस ऑर मायनस इथे ए अपॉन एक्स विच इज इक्वल टू पुन्हा इथे किती आलं ई, विच इज इक्वल टू पुन्हा इथे किती आलं बेटा ई. आता हे जे दोन फॉर्म्युले लिहिले ना आपण ते ए साठी लिहिले. कधी कधी हेच फॉर्म्युले आपण 1 साठी पण लिहिता येतात. म्हणजेच कसं, हाच फॉर्म्युला पहिला नंबरचाच त्याच्या बाजूला लिहून घेतोय. कसं, लिमिट ऑफ n टेन्स टू इन्फिनिटी, ठीक आहे, ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस ऑर मायनस 1 अपॉन एन, ठीक आहे. 1 ए अपॉन एन होतं ना, त्याच्याऐवजी 1 अपॉन एन आलं तर इथे प्लस ऑर मायनस एन अपॉन 1 लिहा, किंवा कधी कधी आम्ही इथे फक्त एन लिहितो, ठीक आहे. एन अपॉन 1 पण चालेल, किंवा फक्त कधी कधी काय लिहितो एन लिहितो, विच इज इक्वल टू किती बेटा ई. याचं पुन्हा उलटच लॉजिक तेच, याच्या उलट वरती येतं, याच्या उलट वरती येतं. म्हणजे एन अपॉन 1 लिहिलं काय नाही लिहिलं काय, दोघांचं मिनिंग कसं आहे बेटा सेम. हा माझा फर्स्ट फॉर्म्युला झाला. तसाच इथे पुन्हा इथे काय लिहिता येईल बेटा, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस ऑर मायनस एक्स अपॉन ला 1. आता अपॉनचा 1 लिहा किंवा नका लिहू काही वांधा नाही, इथे लिहा किंवा नका लिहू, याच्या ऐवजी 1 आला. पुन्हा याचं उलट प्लस ऑर मायनस 1 अपॉन एक्स इज इक्वल टू किती बेटा ई. 1 अपॉन एक्स इज इक्वल टू किती बेटा ई. हे दोन माझे महत्वाचे फॉर्म्युले. हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला सेम आहे, फक्त नीट लक्षात घेतलं तर एच्या जागी इथं 1 आलाय, लक्षात घ्या. मग इथे खाली 1 लिहा किंवा नका लिहू. तसंच इथे एक्सच्या जागी 1 आलेला आहे, ठीक आहे. इथे सॉरी एच्या जागी 1 आलेला आहे, माय मिस्टेक, एच्या जागी 1 आलेला आहे. मग तो पुन्हा इथे ऑपोजिट लिहिताना 1 अपॉन एक्स लिहावं लागेल. याच्या खाली नाही लिहिलं तरीही चालतो, याच्या खाली नाही लिहिलं तरीही चालतो. हा माझा सेकंड फॉर्म्युला झाला, ठीक आहे. आता माझा थर्ड फॉर्म्युला काय बेटा माहिती का, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ए रेस टू एक्स मायनस 1 अपॉन ए रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ए रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स. पुन्हा एकदा लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ए रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स इज इक्वल टू, याचं उत्तर येतं लॉग ऑफ ए. याचं उत्तर किती येतं बेटा लॉग ऑफ ए. याचं उत्तर किती येतं लॉग ऑफ ए. थर्ड फॉर्म्युला हा, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ए रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स इज इक्वल टू किती येतं लॉग ऑफ ए. आता हे अलग कसं ते बघा. पुन्हा एकदा लॉग ऑफ ए इथं होता म्हणून ए इथं आला, पुन्हा एकदा लिहितोय. थर्ड फॉर्म्युला, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ए रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स इज इक्वल टू किती आलं लॉग ऑफ ए. ठीक आहे, हा माझा थर्ड फॉर्म्युला झाला. त्याच स्टाईलमध्ये चौथा फॉर्म्युला आहे, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ई रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स. आधी ए रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स असेल तर लॉग ऑफ ए होतं, तर ई रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स असेल तर उत्तर किती बेटा लॉग ऑफ ई. पण सगळ्यांना हे माहिती पाहिजे की बाबा रे लॉग ऑफ ई ची किंमत ना बेटा हे माहिती नसेल, पहिल्यांदा ऐकत असाल, लॉग ऑफ ई ची किंमत 1 असते. लक्षात ठेवा, लॉग ऑफ ई ची किंमत किती असते 1, म्हणून याला डायरेक्टली 1 पण लिहितात. ठीक आहे, म्हणून याला कोणी कोणी असं पण लिहितं, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 ई रेस टू एक्स मायनस 1 अपॉन एक्स इज इक्वल टू डायरेक्टली 1 लिहितात. म्हणजे हे आणि हे एकच आहे, लक्षात घ्या. का लॉग ई ची किंमत 1 असते ना, म्हणून डायरेक्टली इथे 1 लिहून घेतलं. लॉग ई ची किंमत किती असते बेटा 1, म्हणून डायरेक्टली किती आलं 1. ठीक आहे, हे थोडेसे किचकट फॉर्म्युले आहेत. लिमिट्स ऑफ कोणाचे बेटा एक्सपोनेन्शियल आणि लॉगरिथमिक फंक्शन थोडेसे किचकट आहेत, खूप प्रॅक्टिस करावं लागेल तेव्हा कुठे डोक्यात घुसतात. लिमिट्स ऑफ एक्सपोनेन्शियल अँड लॉगरिथमिक फंक्शन. ओके, नेक्स्ट अजून एक शेवटचा फॉर्म्युला पाचवा, लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0, लिमिट ऑफ कुठला बेटा एक्स टेन्स टू 0 लॉग ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस एक्स होल डिवायडेड बाय एक्स. लॉग ऑफ किती बेटा 1 प्लस एक्स होल डिवायडेड बाय एक्स इज इक्वल टू आन्सर येतो 1. लिमिट ऑफ एक्स टेन्स टू 0 लॉग ऑफ 1 प्लस एक्स होल डिवायडेड बाय एक्स इज इक्वल टू 1. ठीक आहे, हा माझा पाचवा फॉर्म्युला. कुठले झाले बेटा लिमिट्स ऑफ एक्सपोनेन्शियल अँड लॉगरिथमिक फंक्शन्स. लिमिट्स ऑफ कोणाचे बेटा एक्सपोनेन्शियल अँड लॉगरिथमिक फंक्शन. एक्सपोनेन्शियल का नाव दिलं असेल, आन्सर्स आपले ई मध्ये येतात.
लॉगरिथमिक का दिलं असेल आन्सर आपलं लॉग मध्ये पण येतात, म्हणून याला एक्सपोनेन्शियल आणि लॉगरिथमिक फंक्शन असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पहा प्रत्येक फॉर्म्युलामध्ये एक तर ई असेल नाही तर लॉग असेल, एक तर ई असेल नाही तर लॉग असेल, म्हणून त्याला काय नाव दिलं एक्सपोनेन्शियल अँड लॉगरिथमिक फंक्शन्स. म्हणून त्याला काय नाव दिलं एक्सपोनेन्शियल अँड लॉगरिथमिक फंक्शन्स. चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे. प्लीज हे सगळ्याच्या सगळे फॉर्म्युले व्यवस्थित पाठ करा, महत्त्वाचे आहेत, एकदम महत्त्वाचे आहेत. हे जास्तीत जास्त आम्ही MCQs किंवा क्वेश्चन पेपरमध्ये आम्ही जास्तीत जास्त याच्याबद्दल विचारतो बेटा. ठीक आहे, ऑप्शनला सोडू नका. 10 वेळेस प्रॅक्टिस करा म्हणजे डोक्यात बसेल. 10 वेळेस प्रॅक्टिस करा म्हणजे हे डोक्यात बसेल. व्हिडिओ पॉज करून सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करून सगळ्याच्या सगळं लिहून घ्या, शांततेमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करून सगळ्याच्या सगळं शांततेमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करून सगळ्याच्या सगळं शांततेमध्ये लिहून घ्या. अपेक्षा ठेवतो झालं असेल, अपेक्षा ठेवतो झालं असेल. इथं बेटा तुमचं मॅक्सिमम नाही, सगळ्याच्या सगळंच फंक्शन्स आणि लिमिट संपलेलं आहे. सगळ्याच्या सगळं फंक्शन्स आणि लिमिट तुमचं इथे संपून गेलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचा चॅप्टर स्टार्ट करू. दॅट्स ऑल बेटा, बाकीचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू, गुड डे.